नमस्कार मंडळी, माझं नाव भूषण आणि मराठी गार्डनर या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घरच्या घरी अननसची लागवड कशी करायची याची माहिती पाहणार आहोत. आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा अननस आणले जातात, पण त्यातील खाण्यायोग्य जो भाग आहे तो काढून आपण उर्वरित जो पानाकडचा भाग आहे तो टाकून देत असतो. अननसाची लागवड करणे ही खूप सोपे आहे. चला तर पाहूया कशी करायची अननसची कुंडीमध्ये लागवड. सध्या बाजारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये अननस उपलब्ध आहेत. आपल्या घरी बऱ्याचदा अननस आणलेही जातात. बाजारातून आणलेल्या अननसापासून आपण अगदी सोप्या पद्धतीने अननसाची लागवड आहे ती करू शकतो. अननसाला उष्ण व दमट हवामान चालते. मे ते ऑगस्ट या महिन्यांमध्ये अननसाची सर्वसाधारणपणे काढणी आहे ती या काळात केली जाते. तसेच जुलै ऑगस्टमध्ये अननस लागवडीसाठी योग्य काळ मानला जातो. हिवाळ्यापर्यंत ही लागवड आपण करू शकतो, पण उन्हाळ्यामध्ये आपण शक्यतो त्याची लागवड आहे ती करत नाही. अननसाची एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की एका झाडाला एकदा अननस येऊन गेल्यावर ते झाड मरून जाते. त्यामुळे आपल्याला त्याची लागवड आहे ती आपल्याला सातत्याने करावी लागते. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्टेप बाय स्टेप पाहूया की अननसाची लागवड आहे ती आपण कशी करायची. अननसाची लागवड आहे ती आपण दोन प्रकारे करत असतो. आता हे फळ बघतायत, त्याच्या वरती जे पानासारखा जो भाग आहे त्याला आपण क्राऊन असे म्हणतो. हा वरचा त्याचा भाग आहे. आणि त्याचप्रमाणे जो खालचा जो पोर्शन आहे, ज्यावेळी अननस आहे तो झाडावर असतो त्यावेळी तिथे एक दांडीसारखा जो भाग असतो त्याच्या बाजूने एक स्लिप नावाचा एक भाग त्यातून निघत असतो. तो एक फुटव्यासारखा असतो. तो पण आपण मातीत जर लावला त्याच्या माध्यमातूनही आपल्याला अननसाची लागवड आहे ती करता येते. आज आपण ह्या क्राऊन आहे त्याच्या माध्यमातून अननसची लागवड कशी करायची ते आता आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. हा जो क्राऊनचा भाग आहे तो आपण फळापासून वेगळा करण्यासाठी आपण हलक्या हाताने तो क्राऊन आहे तो विरुद्ध दिशेने फिरवून तो ट्विस्ट करणार आहोत. हा जो खाण्यायोग्य भाग आहे तो आपण या क्राऊनपासून वेगळा केलेला आहे. आता हा आपण फळापासून जो वेगळा केलेला क्राऊन आहे तो आपण व्यवस्थित नीटपणे साफ करून घेणार आहोत. त्याच्या खालच्या बाजूने 5 ते 10 सेंटीमीटरच्या अंतरामध्ये जेवढी काही पाने आहेत ती पहिली आपण काढून घेत आहोत. त्यानंतर जो आपण क्राऊनचा खालचा पोर्शन आहे तो 2 ते 3 दिवस व्यवस्थित सुकवून घेणार आहोत, जेणेकरून ज्यावेळी आपण हा पोर्शन आहे तो पाण्यामध्ये टाकू त्यावेळी तो आहे तो रॉट होणार नाही, कुजणार नाही. 2-3 दिवसानंतर हा भाग सुकल्यानंतर तो क्राऊनचा भाग आहे तो पाण्यामध्ये ठेवण्यासाठी योग्य झाला असे आपण म्हणू शकतो. 2-3 दिवसानंतर हा जो क्राऊनकडचा भाग आहे तो आपण काचेच्या किंवा प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये पाणी टाकून त्याच्यामध्ये तो ठेवायचा आहे. हळूहळू या क्राऊनकडील भागामधून मुळे धरायला सुरुवात होतील. साधारणपणे 8 ते 10 दिवसामध्ये या क्राऊनवरील भागामध्ये चांगल्या प्रकारे मुळे धरलेली आपल्याला पाहायला मिळतील. आणि त्याच्यानंतर हा जो क्राऊन आहे तो आपण लागवडीसाठी वापरू शकतो. क्राऊन ठेवलेल्या भांड्यातील पाणी आहे हे आपण 5 ते 6 दिवसाच्या अंतराने बदलायचे आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे या क्राऊनकडील भागावर मुळे धरलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही क्राऊन आहे तो नुसता सुद्धा लावू शकता. 2 दिवस जर आपण क्राऊन सुकवला आणि त्याच्यानंतर जरी तो आपण मातीत लावला तरी चालू शकते. फक्त आपण जे आता पाण्यात वाढवून त्याच्यानंतर लावत आहोत त्याच्याने त्याची वाढ आहे ती लवकर झालेली आपल्याला पाहायला मिळते. क्राऊनवर मुळे धरल्यानंतर आपण त्याची माती आहे ती तयार करून घेतली आहे.
या मातीमध्ये आपण 50% माती घेतलेली आहे, 30% आहे ते आपण कंपोस्ट घेतलेलं आहे आणि 20% आहे ती रेती मिसळून आपण ही माती तयार केलेली आहे. कुंडी व्यवस्थित भरून झाल्यानंतर आपण या कुंडीच्या मध्यभागी एक 2 ते 3 इंचाचा एक छोटा होल करणार आहोत आणि या होलमध्ये जो क्राऊन आहे तो ठेवून बाजूने त्याच्यावर माती सारणार आहोत. क्राऊनच्या माध्यमातून अननसाची लागवड करताना आपल्याला अशी एक काळजी घ्यायची आहे की क्राऊनचा जो खालचा मुळाकडचा जो भाग आहे तेवढाच भाग आहे तो मातीमध्ये गेला पाहिजे. जो पानाकडचा भाग आहे तो मातीमध्ये जाता कामा नये. जर जास्त खोल जर हे क्राऊन गेले तर ते क्राऊन आहे ते रॉट होऊन कुजून खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपल्याला तेवढी ती काळजी घेणे गरजेचं आहे. आणि हा जो क्राऊन आहे तो आपल्याला वरच्यावर लावायचा आहे, जास्त त्याला दाबायचं नाही. आणि त्याच्यानंतर आपण या क्राऊनला पाणी देणार आहोत. लागवडीच्या वेळेला अननसाला व्यवस्थित जास्त पाणी द्यायचे आहे. त्यानंतर मात्र अननसाची माती आहे ती फक्त ओली राहील याची आपण फक्त खबरदारी घ्यायची आहे. त्याला जास्त पाणी आहे ते आपण द्यायचे नाही आहे. महिन्याभरात अननसाची झाडाची मुळे आहेत ती व्यवस्थित माती पकडतील आणि त्याच्यानंतर अननसाची वाढ आहे ती झपाट्याने झालेली आपल्याला पाहायला मिळेल. साधारण 1.5 ते 2 वर्षामध्ये अननसाची वाढ आहे ती पूर्ण होत असते आणि त्याच्यानंतर त्याला फळधारणा झालेली आपल्याला पाहायला मिळेल. अशा प्रकारे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने तुमच्या घरी कुंडीमध्ये अननसाची लागवड आहे ती करू शकता. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते मला खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.